हा व्लॉग थोडासा जुना आहे, फक्त अपलोड करायला लेट झाला. हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल वन्स अगेन. होपफुली तुम्ही सर्व ठीक असणार, मी पण ठीक आहे. आणि आजचा व्लॉग बाहेरून सुरू होत आहे. त्याचं कारण म्हणजे आपण बाहेर जात आहोत. खूप दिवस झाले तुमच्यासाठी काही कंटेंट आणलं नव्हतं, काही व्हिडिओ बनला नव्हता, तर आपण जातो आज तुमच्यासाठी 2-3 ठिकाणं कव्हर करणार मी आणि दाखवणार. माझ्यासोबत मैत्रीण आहे, पण ती कॅमेरा फ्रेंडली नाही आहे, त्यामुळे मी तिला कॅमेऱ्यात घेणार नाही. मी एकटीच राहणार आणि पूर्ण शूट करणार. पूर्ण कुठं कुठं जाणार, काय काय जाणार, पूर्ण सांगणार तुम्हाला. चला आता आपण निघूया. आणि अतिशय सुंदर अशा रस्त्यावरून आपण राईड करत आहोत. पूर्ण रस्त्याने जाताना पावडर लागून जाते. फाउंडेशन लावायचं पण काम नाहीये आणि पावडर लावायचं पण काम नाहीये. सर्व या रस्त्यावर लागून जाते आपल्याला. पातूर रोडनी जाता आपण पहिले कापशी धबधबा जाऊ, त्याच्यानंतर पुढे आणखी एक दोन प्लेस कव्हर करूया. सॉरी, माझ्याच्याने थोडंसं मिस्टेक झालं. मी डॅम म्हणायच्या ऐवजी धबधबा म्हटलं. आणि आपण ज्या रस्त्याने जातो तो रस्ता खूप जास्त खराब आहे. धूळ, खड्डे, हायवे असल्यावर सुद्धा ह्या सर्व गोष्टी तिथं आपल्याला पाहायला भेटतात. तर खूप सांभाळून गाडी चालवावी लागते. कापशी अकोल्यापासून 16 किलोमीटर अंतरावर अतिशय छोटंसं गाव आहे. आता आपण कापशीमध्ये पोहोचलेलो. पुढे जो सरळ रस्ता जातो तो पातूरला जातो आणि इथून मधातून राईट टर्न मारावा लागतो. तो जातो डॅमकडे रस्ता. आणि जो अकोला कापशीचा मेन रोड आहे तो तर एवढा खराब होता, तुम्ही बघू शकता त्याच्या दिसण्यावरून, फेसवरून, की तो किती खराब आहे, किती खड्डे. आणि जेव्हा आम्ही डॅमकडे जायला निघालो तर रस्ता एकदम छान होता. या रोडवरून असं वाटतच नाही की हा हायवे आहे. सगळीकडे चिखल, गड्डे. आता आपण डॅमच्या रस्त्याने एंटर झालेला आहोत. आणि हा डॅमकडे जो रस्ता जातो हा एका गावाला जोडला जातो. तो कोणत्या गावाला जोडला जातो हे मला माहिती नाही, पण रस्ता एकदम नीट अँड क्लीन आहे. असा रस्ता हायवेचा पाहिजे, पण हे उलटच आहे. हायवेचा रस्ता एकदम खराब आणि गावाचा रस्ता एकदम छान आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला बघण्यातून डिफरंट लक्षात येत असतं. आणि आता आपण पोहोचलेलो डॅमवर. हा डॅमच्या समोरचा व्ह्यू आहे. समोर एक छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर पण आहे आणि इथं काहीतरी घरं बांधलेले आहेत. काही लोक राहतात इथं आणि त्यांचे छोटे मोठे बिझनेस करतात. खूप दिवस झाले तुमच्यासाठी काही शूट केलं नव्हतं, म्हणून तुमच्यासाठी स्पेशली शूट करायला मी बाहेर निघाली. पण हा व्हिडिओ एडिट करायला टाइम पण खूप लेट भेटत आहे. तर आपण पोहोचलेलो कापशीच्या डॅमवर. त्याच्यासमोर एक छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, ते पण दाखवते तुम्हाला. आणि हाचा असा व्ह्यू आहे. हे अतिशय सुंदर लोक आहेत आमच्या जीवनातले, ज्यांनी आमचं जीवन धन्य केलेलं आहे. आणि आता तुम्हाला मी बॅक साईडनं मंदिर दाखवते. आणि तिला याच्यासाठी घेत नाही आहे, फोर्स नाही करत आहे, कारण की प्रत्येकाची इच्छा असते त्याच्या मनाने झालं पाहिजे. आणि तिची इच्छा नाही आहे कॅमेऱ्यात यायची, तर मी कोणाला फोर्स नाही करत. तर आता आपण बघूया मंदिर. ही माझी खूप जुनी फ्रेंड आहे, म्हणजे स्कूल लाईफ पासूनची फ्रेंड आहे. त्यामुळे आम्ही असंच एकमेकींसोबत खूप काही मजाका करत राहतो, कसं पण काही पण बोलतं. त्यामुळे मी तिची तशी मजाक करत आहे. हे डॅमच्या समोरचं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आता खूप छान केलं यांनी. याच्या आधी एवढं चांगलं केलेलं नव्हतं. नीट बसायला पण जागा नव्हती, आता नीट बसता येते. मंडप पण आहे, बसायला बेंचेस पण आहे. छान आहे मंदिर. पण बहुतेक बंद होतं ते, काय माहिती का बरं बंद होतं ते मला माहिती नाही. पण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा ते बंद होतं. तर हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर. तुम्हाला कसं वाटलं सांगसान कमेंट करून. आता आपण डॅमवर जाऊया. माझ्या बॅक साईडने डॅम आहे. आता जाऊया आपण. हा अप्रतिम नजारा तुम्हाला मी आता बॅक कॅमेराने दाखवते. खूप भारी व्ह्यू वाटत होता इथचा. मस्त आहे बघण्यासाठी, थंड वाटतं. आणि आता इथं बोटिंग पण सुरू झालेली आहे. अकोल्यामधून जर कोणी बघत असणार किंवा नियर कापशी डॅमच्या बाजूने जर कोणी बघत असणार तर व्हिजिट करा. आणि माझ्या मते तुम्ही व्हिजिट केलेली असणार. आणि कोणी कोणी इथं व्हिजिट केलेली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं ना बोटिंग पण आहे, पण आम्ही मुलीच आलेला, त्यामुळे थोडी भीती वाटते. त्यामुळे बोटिंग नाही करू. नेक्स्ट टाइम जेव्हा कोणी दादा वगैरे सोबत येणार तेव्हा नक्कीच आम्ही बोटिंग करू आणि तुम्हाला पण याची शेअर करू. तुमच्यापैकी खूप जण मला आता कमेंट करायला लागले
तर मला खूप मस्त वाटतं तुमचं कमेंट वाचून, आणि त्याच्यापेक्षा मस्त वाटते तुमच्या कमेंटचे रिप्लाय द्यायला. हाय गाईज, तर तुम्हाला कापशीचा डॅम कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. आता आपण भेटूया पार्ट 2 मध्ये. रुद्रायणी किंवा पातूर जाऊया, तर तो पार्ट 2, कारण जर याच्यातच कंटिन्यू केला असता तर व्हिडिओ लॉंग झाला असता. आता आपण भेटूया याच्याच पार्ट 2 मध्ये.